नमस्कार. इझी कुकिंगमध्ये आपलं स्वागत. आज आपण बनवणार आहोत कॉर्न पॅटीस. मक्याचे दाणे आणि बटाटा यापासून आपण पॅटीस बनवणार आहोत. तर त्यासाठी इथे मी हे मक्याचे दाणे उकडून घेतलेले आहेत. कुकरमध्ये वाफवून घेतलेले आहेत मी आणि आता त्यामध्ये पाणी न घालता आपल्याला ते वाटून घ्यायचे आहेत. त्यानंतर इथे मी हे 2 बटाटे उकडून घेतलेले आहेत आणि आता हे उकडलेले बटाटे आपल्याला हाताने कुस्करून घ्यायचे आहेत, मॅश करून घ्यायचे आहेत. तुम्ही हे किसूनसुद्धा घेऊ शकतात. आता आपण या बाउलमध्ये हे मक्याचे दाणे जे वाटून घेतलेले आहे या पद्धतीने जाडसर असेच वाटलेले आहेत. त्यामध्ये आता आपण हा मॅश केलेला बटाटा घालून मिक्स करून घेऊया. त्यामध्ये फार मसाले नाही घातलेले आहेत. या 3-4 हिरव्या मिरच्या मी वाटून घेतलेल्या आहेत. त्यानंतर ही धने जिरा पावडर घातलेली आहे. चवीपुरतं मीठ, पाव चमचा हळद. इथे तुम्ही लाल मिरची पावडरसुद्धा वापरू शकतात. आलं लसूण पेस्ट घालून घेतलेली आहे आणि आता आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करण्याच्या आधी आपल्याला यामध्ये 2 चमचे ब्रेड क्रम्स घालायचे आहेत. आपले पॅटीस कुरकुरीत होण्यासाठी आपण हे ब्रेड क्रम्स वापरलेले आहे. इथे तुम्ही ब्रेड क्रम्स नसेल तर पोहेसुद्धा भिजवून तुम्ही घालू शकतात. थोडंसं तेल घालून आपण हे हलक्या हाताने आपण हे असं मळून घेतलेलं आहे. इथे मी थोडं तिखट कमी केलेले आहेत. तुम्हाला हवे असेल तर तुम्ही लाल मिरची पावडर इथे वापरू शकतात. आणि या पद्धतीने आपल्याला हे गोळे करून घ्यायचे आहेत आणि थोडे हाताने चपटे करून आपल्याला हे पॅटीस बनवून घ्यायचे आहेत. तुम्ही हव्या त्या आकारामध्ये हे बनवू शकतात. आणि तुम्हाला आवडत असेल तर एखादी शिमला मिरची बारीक चिरून किंवा बारीक चिरलेला कांदासुद्धा तुम्ही इथे घालू शकतात. तर या पद्धतीने आपण हे सर्व पॅटीस बनवून घ्यायचे आहेत. आपले हे सगळे पॅटीस तयार आहेत. आता आपण एका पॅनमध्ये थोडंसं तेल घालून घेऊया, कारण आपण हे शॅलो फ्राय करून घ्यायचे आहेत. तेल गरम झाल्यावर आपल्याला एक एक करून हे पॅटीस घालायचे आहेत. अगदी झटपट होणारी अशी ही रेसिपी आहे. जर तुम्ही हे मिश्रण आदल्या दिवशी तयार करून ठेवलं की तुम्हाला हे टिफिनसाठी सुद्धा ही उत्तम अशी रेसिपी आहे. मुलांना टिफिनमध्ये देण्यासाठी. आता हे आपण दोन्ही बाजूनी भाजून घ्यायचे आहेत. तर पलटी करूया. हे बघा छान ब्राऊन झालेले आहेत, लालसर रंग आलेला आहे. तर या पद्धतीने आपल्याला हे सर्व पॅटीस फ्राय करून घ्यायचे आहेत आणि टिश्यू पेपरवर आपण काढून घेऊया. जास्तीचं तेल म्हणजे आपण काढून घेऊया टिश्यू पेपरच्या साहाय्याने. तर या पद्धतीने अतिशय उत्तम आणि हेल्दी अशी ही रेसिपी आहे. तर तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि तुम्हाला जर ही रेसिपी आवडली तर तुम्ही लाईक करा. तुम्ही जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा.